तुम्ही पण ऑब्झर्व केलं असेल की स्मॉल बघा तुमचं बिहेवियर इम्प्लिसिट ॲटिट्यूड असं म्हणतात. आर यू रेसिस्ट, आर यू कास्टिस्ट, आर यू अगेन्स्ट द पुअर, डू यू हॅव एम्पथी सिम्पथी फॉर द पुअर. सगळे काय म्हणतील येस आय हॅव द एम्पथी सिम्पथी फॉर द पुअर. आता त्या जर लोकांना ज्याने म्हटलं की टेकन आऊट तिच्या बाईक परत उसरलं असेल काही असेल, सो त्याला जर जाऊन विचारलं तुम्ही की डोंट यू हॅव अ सिम्पथी फॉर द चिल्ड्रन किंवा जे काय विचारलं तर ते काय म्हणतील येस आय हॅव. ठीक आहे, बट अगेन म्हटलं की इम्प्लिसिट ॲटिट्यूड्स जसे की आपले बाहेर येतात बऱ्याच वेळेला. अँड दिस इज अ क्लासिक केस ऑफ प्रिजुडिसनेस अँड डिस्क्रिमिनेशन. सो युअर डिस्क्रिमिनेशन इज बेस्ड ऑन युअर प्रिजुडिस. सो आपले काही प्रिजुडिस एव्हरी स्पेअर्समध्ये असतात. इथे तुम्हाला बघायला म्हटलं की ॲटिट्यूड दॅट इज सोसायटीज ॲटिट्यूड टुवर्ड्स लुकिंग ॲट द चिल्ड्रन. इफ शी इज वेल ड्रेस्ड देन यू हॅव अ व्हेरी गुड सिम्पॅथेटिक ॲटिट्यूड. सगळे रिलेटिव्ह विचारलं आर यू लॉस्ट, ठीक आहे, तू आई कुठे आहे तुझी, सगळे everyone asks, but when she is not dressed properly, म्हणजे थोडक्यात काही गरीब असेल तर कोणी विचारणार नाही तिला. and she rich घरची वगैरे वाटत असेल well dressed, then everybody will laugh. So this is a very classic example that how we think that society should behave and how society is really is. ठीक आहे, आता this is a one experiment, बऱ्याच लेवलला खऱ्या प्रमाणामध्ये होतं, but again there are some people who go against the myths. म्हणजे जसं की the purpose of ethics learning is असं आहे म्हणून अशा गोष्टी घडतात असं नाही. You have to think की अशा गोष्टी घडतात, so this could be the solution, right? कारण IAS साठी काही 10,000 जागा नाही आहे. एक 5 लाख मुलं बसतात तर 10,000 जागा नाही भेटत. So only 150 candidates will be IAS. ठीक आहे, त्याच्यामध्ये असं नाही की IAS तो खूप इथिकल असतो किंवा हे असतो. असं बरंच एक्झाम्पल तुम्ही पाहता की नॉट नेसेसरी इथिकल वगैरे, पण जी गोष्ट तुम्हाला नेसेसरी आहे, ठीक आहे, तुमच्या एसे रायटिंगमध्ये त्याच्यानंतर एथिक्समध्ये एक सेन्सिटिव्हिटी किंवा सोसायटीसाठी बघण्याचा थोडासा एक सेन्सिटिव्हिटी आणि सिम्पथी वगैरे असं तो एक तुमच्यामध्ये इंटरेस्टेड आहे, तर तुमच्या आन्सर्समधून थोडासा रिफ्लेक्ट करायचा. दॅट इज द पर्पज. कोणाला बोलायचं the video anybody wants to give some perspective? Yes. The change. Right. बरोबर. म्हणजे सपोज की आपण बघतो की रँक 1 आला, रँक 2, रँक 3 UPSC मध्ये, ठीक आहे. सो आपल्या लगेच काय होतं की आपला दृष्टिकोन बदलतो. सपोज की मी जर मेडिकल कॉलेज त्यामुळे मेडिकल कॉलेजमधून असतो, सो अर्लियर दे नो मी की मी ॲव्हरेज किंवा ॲव्हरेज वॉटेवर असं आहे, पण रँक काढल्यानंतर आम्हाला त्याला तो खूप हुशार होता. ठीक आहे, म्हणजे आम्हाला हा तो हुशार होता असं तेवढा अभ्यास नाही करायचा, मे बी त्याला IAS साठी अभ्यास केला असेल. अल्टिमेटली युअर परसेप्शन चेंजेस टुवर्ड्स दॅट पर्सन. हा पॉझिटिव्ह सेन्समध्ये वगैरे असू शकतो, बट अगेन सोशल प्रॉब्लेम्सकडे बघण्याचा जास्त आपल्याला इम्पॉर्टंट आहे की हाऊ सोसायटी लुक्स ॲट द सोशल प्रॉब्लेम्स. ठीक आहे. हां, अगेन आपण याच्यामध्ये वेरियस फॅक्टर्स आहेत, जसे की प्रेजुडिसनेस वगैरे असं म्हणतात. ड्रेसिंग म्हणून जज करतात. आता सपोज चिल्ड्रन आहे की जी गाईडलाईन शी विल कन्सिडर द सेम थिंग्स. म्हणजे तिला विचारल्यानंतर क्वेश्चन जसे विचारले, सो शी विल टेक द सेम ॲटिट्यूड इन द लॉंग टर्म. त्याच्यामध्ये आता इफ यू डिलिबरेटली थिंक दॅट व्हॉट इज डन इज अनजस्ट, तर मग त्याच्यावरती विचार करायचा. जर आपल्याला कधी वाटलंच नाही की चुकीचं आहे म्हणून, ठीक आहे, जर तुम्ही रस्त्यावरती तुम्हाला जर तुमच्या ड्रेसला जर घेत असेल किंवा हे तुम्ही त्याला स्ट्रेट करत असता मोठे, तुम्हाला कधी वाटत नाही की मी चुकीचं करतोय किंवा चुकीचं करतोय, त्याच्यामध्ये काही फरक पडत असतो. आणि दिस इज लाईक काय आहे दॅट इज बिकॉज इट होत आहे, तेच आपण इंग्लिशमध्ये स्टडी करतो. काय आहे कारण प्रिजुडिसनेस.
का आणि कारण त्यांचा ॲटिट्यूड आता तो ॲटिट्यूड कशामुळे आहे तर त्याला त्याचे फॅक्टर्स वेगवेगळे असतील. फॉर एक्झाम्पल दिल्ली, ठीक आहे, दिल्लीमध्ये पोलीस फोर्स जर काढली तुम्ही, दिल्ली पोलीस, आणि ती जर कम्पेअर केली सपोज की दुसऱ्या region किंवा मराठवाडा region, राईट, तर मराठवाड्यामध्ये जर बघितलं तर रिमोट एरिया खूप जास्त आहेत, सपोज की पार्किंग आहे, हे आहे, पण दिल्लीमध्ये काय इट इज अ क्राउडेड मेट्रोपॉलिटन स्टेट, पण तरी पण काय बघितलं निअरबाय सपोज तर क्राउडेड एक हायवेवरती पूर्ण ट्रॅफिकमधून तिच्यावरती सपोज जे गॅस गाडी गेलेली तिथे इन्सिडेंट झालं नाही. मग इट इज सो असा आपण विचार करतो की इट शुड बी सेफ ना, दिल्ली इज कॅपिटल, त्याच्यानंतर मॅक्झिमम पोलीस जर तुम्ही बघता येईल सिटीमध्ये जर मॅक्झिमम पोलीसमध्ये असतो तर दॅट इज दिल्ली. दिल्ली मी मेट्रोपॉलिटन सिटी पकडली आणि पोलिसांचा नंबर जर घेतला की पोलीस कुठे तर दिल्लीमध्ये सगळे जास्त आहे. सो देन दिल्ली शुड बी द सेफर सिटी. हे कॅपिटल आहे, सगळे पॉलिटिशियन्स तिथे असतात, आपले प्रधानमंत्री, प्राईम मिनिस्टर, प्रेसिडेंट सगळे तिथे असतात. सो फ्रॉम दिस पर्स्पेक्टिव्ह एवढे जर इम्पॉर्टंट लोक तिथे सेफ राहू शकत असतात then ordinary person should be safe there. But on contrast we see that it is not the same case. ठीक आहे, तुम्ही जर मराठवाड्यामध्ये घेतला तर उलट मराठवाड्यामध्ये किंवा दुसरे कोणता येते फॉर एक्झाम्पल तिकडे तुम्हाला कमी इन्सिडेंस ऑफ सेक्शुअल असॉल्ट दिसेल. नॅशनल ह्युमन राईट कमिशन, ओके, तर त्यांच्या आणि नॅशनल क्रिमिनल रेकॉर्ड ब्युरो NCRB यांच्या रिपोर्टनुसार दिल्ली जे आहे सेक्शुअल असॉल्ट किंवा ह्युमन्स अगेन्स्ट मोलेस्टेशन यांचा टॉप करतं. टॉप करतात दिल्ली. सो इट इज अगेन द सिमिलर टू प्रेजुडिसनेस आणि डिस्क्रिमिनेशन. एनी क्वेश्चन वाज देयर? यू आर जस्ट डूइंग द इन्फॉर्मेशन, राइट? ओके, then we will start with the democratic attitude. Democratic attitude मध्ये काही जास्त नाही आहे, फक्त त्याच्यामध्ये हे सांगणार आहे की नाव डेमोक्रेटिक ॲटिट्यूड म्हणजे काय की डेमोक्रेटिक ॲटिट्यूड इज अ काइंड ऑफ पॉलिटिकल ॲटिट्यूड. म्हणजे पॉलिटिकल ॲटिट्यूड म्हणजे काय की हाऊ अ कंट्री शुड फंक्शन. त्याच्यामध्ये जर तुम्ही पॉलिटिकल ॲटिट्यूडमध्ये हा पॉईंट केला तर इट इज ओके. सो हाऊ अ कंट्री शुड फंक्शन विल बी डेमोक्रेटिक ॲटिट्यूड. सो डेमोक्रेटिक ॲटिट्यूडमध्ये लाईक सपोज की डेमोक्रेसी आहे इंडियामध्ये, सो त्याच्यामध्ये काय की some will feel it is a political institution, right? It is just a political institution. त्याच्यामध्ये असं नाही की डेमोक्रेसी असायला हवी की नाही असा विचार करायचा करतो. इट इज लाईक अ इन्स्टिट्यूशन, म्हणजे गव्हर्नमेंट कसं फंक्शन करायचं ते डेमोक्रेटिक. सो डेमोक्रेटिक ॲटिट्यूड इज अबाउट द तुम्ही त्या पर्स्पेक्टिव्हने विचार करता. डेमोक्रेसी दॅट मीन्स पीपल शुड बी द सेंटर, पीपल शुड बी द म्हणजे राजा जो म्हणतो तो एक कॉमन सिटीजन असायला पाहिजे. दॅट इज लाईक डेमोक्रेटिक ॲटिट्यूड. So democratic attitude कसे त्याच्यामध्ये रिफ्लेक्ट कसा होतो. So just write one line in the democratic attitude that democracy as a way of life. So democracy as a way of life, and not just a political institution. Democracy as a way of life and not just political institution. So that is a democratic attitude. You are not looking at just a political institution, but as a way of life. Okay, democracy as a way of life असायला पाहिजे हे तुम्ही म्हणताय. ओके, then next heading is determinants of political attitude. Determinants of political attitude. Now, what could be the factors that determine person's attitude? कोणी सांगा रे? हे पण सांगा.
Okay. Next, education. Okay. Upbringing. Okay. Culture. Social situation. Social atmosphere. Okay. Family. Surrounding. Society. Economical background. Yes, it is very important. Political attitude मध्ये बघतोय आपण. So political attitude मध्ये जास्त पॉइंट देणार. So I will give some very few points there because all these factors are there. But again, we have to give important points. जैसे कि family matter, right? So family का फरक कसा पडेल थोड़ा सा. एक travel and right? So त्यांचा inclination is because of the family, right? So family थोड़ा political attitude त्यांची जी ideology तयार झालेली आहे, तो attitude तयार झालेला आहे because of the family, right? So बाकीचे काही factors, economic status हा एक important factor आहे. Why? Because जाताना मी विचारलं होतं की how many of you support communism, right? Capitalism आणि socialism. Okay. I guess I will first like to hear from the one who raised for the communism. Communism साठी तुम्ही answer केलं का? Yes. Why? Equality and justice. Okay, workers and farmers साठी एकच आयडियोलॉजी पूर्वी त्याच्याबद्दल विचार करतो. सोशलिझम सोबत सांगाल? येस. एक्सट्रीम इक्वालिटी. Okay, good point. But I think equality is a illusion concept. What she is trying to say, equality is a illusion concept. There cannot be a perfect equality in every sense in each sphere in the society. So this is the somewhat fault in the communism. That is what she is trying to say. If I am correct. So she is correct in one sense, and you are also correct in one sense in saying that this is the only ideology which gives the workers and farmers, which puts them at the highest position. Okay. Socialism they are priority, but they are not certainly the highest position. The highest position the कोणाचं welfare वगैरे म्हणतो, the proletariat, ठीक आहे, म्हणजे म्हणतो proletariat. तर तिथे कम्युनिझम मध्ये असं नाही की कोणी राजा असेल, कोणी राजा असायला पाहिजे किंवा प्रधानमंत्री असायला पाहिजे, you should take the decision. It is like people are ruling for themselves. And everyone जे आहे benefit of worker farmer जे की लास्ट सेक्शन मध्ये आहे त्याला पण कशात जास्तीत जास्त इक्वल बेनिफिट्स मिळतात. तर दॅट इज द थिंग इन कम्युनिटी. येस, यू आर राइट. हां, right. So this is an important point in communism again. But again, the fault आला तो नंतर होईल. Fault काय आला that is different. But at least it is not necessarily की एखादी ideology follow करतोय आपण तर त्याच्यामध्ये fault आपल्याला माहित करूनच हे करायला पाहिजे किंवा right. So socialism झालं. Yes. Yes. कोणते बोलणार होतं? हां. Equitable distribution of resources. Yes, equitable. Okay, able. That means equitable. Equal distribution of resources. The communism. Equal distribution. Equitable is about socialism. That means, आता जर माझ्याकडे 1000 रुपये आहेत, and as if I say we are 100 people here, so काय आपण प्रत्येकाने किती घ्यायला पाहिजे? 10,000 रुपये घ्यायला. So हा काय झाला? कम्युनिझम.
ठीक आहे. त्याचं खूप एक गायीचं एक एक्झाम्पल तुम्ही बघितलं फोटो फेसबुकवर तुझा पाहिला, ठीक आहे. गाय असेल तर ते उद्या सांगतो तुम्हाला एक्झॅक्टली काय. तर ती गाईचं दूध काढायचं आणि ते सगळ्यामध्ये वाटायचं, मग ते वासराला काही उडणार, त्याला काही उडणार, त्याचीच कमी दिलं, मग ते दूध काढायचं, मग गाय वासराला जास्त द्यायचं, मग त्याच्यानंतर लोकांनी एवढं घ्यायचं. हे सोशलिझम. आणि कॅपिटलिझम म्हणतो ते दूध काढायचं कोणीच नाही पाहिजे, ते दूध काय करायचं मार्केटमध्ये विकायचं, रोज विकत राहायचं, त्याच्यातून पैसे कमवायचे, दुसरी एक गाय घ्यायची, त्याच्यानंतर त्याचे पिल्ले होऊ द्यायचं, माणसाचा बिझनेस वाढवायचा. दॅट इज कॅपिटलिझम. ते दूध कोणाला भेटतो कोणालाच भेटतो. दॅट इज लाईक हे सोशल मध्ये थोडासा डिफरन्स लाईक दिस. हे प्रॅक्टिकल मध्ये वॉटेवर भेटतो. पण इक्विटेबल इज अबाउट व्हॉट यू कॅन डू. माझ्याकडे 1000 रुपये असतील तर आय से की 1000 माझ्याकडे आहे, सो आय नीड ॲटलिस्ट 300 ऑफ इट. तर दॅट इज अबाउट सोशलिझम. तीनशे मी स्वतःकडे ठेवले पण 700 तर ते पण मी डिस्ट्रीब्यूट करेल. म्हणजे डिस्ट्रीब्यूट कसं करेल, सगळ्यांमध्ये इक्वल करेल का नाही, इक्विटेबल. म्हणजे जर एकाकडे ऑलरेडी 100 रुपीज असतील तर मी त्याला 10 रुपये देईल. एकाकडे 10 रुपये जर असतील तर त्याला मी 70 रुपये देईल. तर दिस इज लाईक यू आर trying to achieve something that could be near to the equal. It is not near, it is not equal. Land reform जर असेल तर असं मी म्हटलं की प्रत्येकाला 20 एकर किंवा 10 एकर यायला पाहिजे. तर प्रत्येकाला जर 10 एकर येत असेल तर तो काय झाला, कम्युनिझम झाला. आणि प्रत्येकाला जर सपोज की 50 एखाद्याकडे 500 एकर आहे तर त्याच्याकडे 50 एकर होत आहे, पण ते 450 मध्ये काय करत तुम्ही एक 100 फार्ममध्ये किंवा 200 फार्ममध्ये वाटून टाका वाटून, आणि प्रत्येकाला ॲटलिस्ट 5 एकर जागा घेऊ द्या. तर हा काय झाला, सोशलिझम. तर लँड रिफॉर्म जर झालं तसं तो कम्युनिझम तिकडून घेतलेला आहे, पण आपण त्याला अडॉप्ट केलेला आहे. आपल्याकडे लँड सिलिंग लिमिट वगैरे म्हणतो. सो दॅट इज अगेन अबाउट द सोशलिझम. आणि कॅपिटलिझमच्या फेवरमध्ये होते. कॅपिटलिझमचं एक ओपिनियन आहे. येस येस कोणी सांगा. Sir, whatever people have said earlier was more applicable from independence in the 1990s, sir. Because India was a turbulent phase and democracy was not stable. But after globalization, as the economy opened up, 90s नंतर economy मध्ये sudden changes झाले. त्यामुळे equitable आणि equal distribution of resources may not matter anymore. कारण henceforth the world order is going to be based on economy. And till the time economy is not growing, we will not have resources in the first place to distribute. कारण ते it will fall short. So the main focus should be on generating resources, and the answer would be capitalism, but again with the focus on democracy and inclusive growth. So that would be the middle path approach, neither communism nor socialism or capitalism. Has to be the middle path approach, and distributing whatever the capital is there, half of it to the society and half again in the market to generate more resources. Okay. First, capitalism जो follow करतो, that is not according to the ideology. Okay. The capitalism आपण follow करतो शकतो. So that is not according to the ideology. So what actually capitalism is saying. ठीक आहे. Suppose जर socialism जर पाहिलं, socialism जी theory आहे ती आपण तशी follow पूर्णपणे नाही करत. But you said about middle class, that you perceive it as middle class, capitalism. But again, socialism is so that we can say it could be a middle class. Socialism हा काय middle class असतो. तर आपल्याकडे पण जो capitalism असतो, तर तो socialismचा थोडासा perspective असतो. But in one sense you are correct in saying कि first we should be able to generate resources. जर resources असतील तरच ते distribute होतील. 1000 रुपये माझ्याकडे आले तर ते काहीतरी काढणारे आणि काय I think I perceive it rightly that 1000 rupees ते आले ते जनरेट करणं महत्त्वाचं आहे. ते डिस्ट्रीब्यूट करणं नंतरची गोष्ट आहे, पण ते 1000 रुपीज येणं महत्त्वाचं आहे. नाव हिज ओपिनियन इज की ते 1000 रुपये येतील काय 100 असतील ना ते 100 डिस्ट्रीब्यूट करायला पाहिजे. ओके, बिकॉज दॅट विल बी इक्वल डिस्ट्रीब्युशन जे असेल ते अचीव करू शकतो. अँड कॅपिटलिझम विल से की फर्स्ट वी नीड टू जनरेट रिसोर्सेस तर डिस्ट्रीब्यूट करू शकतो. ठीक आहे. सो दिस इज लाईक अ डिफरन्स. मग हा काय की अगेन व्हॉट आर द रिझन्स की हे सांगण्यामागे रिझन काय होतं की बरेचसे ना जे वॉटेवर 3 लोकांनी जे सांगितले 4 लोकांनी तर त्याच्यामागे फॅक्टर्स असतात. ठीक आहे. युअर अपब्रिंगिंग असेल, फॅमिली असेल, युअर इकॉनॉमिक स्टेटस असेल, युअर अर्लियर एक्सपिरियन्स असेल, जॉब केला असेल, जॉब होते, त्याच्यात हे सगळे फॅक्टरने काय होतं की युअर ॲटिट्यूड इज डिटरमाइंड. ओके. मग सपोज जर एखादा
गरीब फॅमिलीमधून असतो, राईट. सपोज तर तो काय त्याचा मोर इन्क्लिनेशन कोणीकडे असेल, सोशलिझम, राईट, किंवा कम्युनिझम. ओके, कम्युनिझम किंवा सोशलिझम. जर दुसरं जर कोणी रिच घरातून असेल, ठीक आहे, अंबानी टाटा, बिर्ला वगैरे, त्यांचा कुठे असेल कॅपिटल, राईट. सो दिस इज लाईक ॲटिट्यूड. आता याच्यामध्ये डिफर होऊ शकतात, नॉट नेसेसरी. जसे की बाबा आमटे जेव्हा कॉलेजला होते तर ते मर्सिडीज घ्यायचे, इतके रिच होते, राईट. पण त्याची नंतर काय त्यांच्याकडे गाडी पण नव्हती. सो दिस इज लाईक चेंज इन द ॲटिट्यूड. ॲटिट्यूड चेंज करण्यासाठी फॅक्टर्स वेगळे, बट अगेन इन्क्लिनेशन कॉमन असं असते की रिच असेल तो विल फेवर कॅपिटलिझम, पुअर असेल तर तो सोशलिझम, ठीक आहे. स्वित्झर्लंडमध्ये कॅपिटलिझम असेल. आता काय रिच कंट्री म्हणजे डेव्हलप कंट्रीज असेल तर त्याचा कसा असेल कॅपिटलिझमकडे, डेव्हलपिंग कंट्री पुअर कंट्री असेल तर त्याचा कसा असेल सोशलिझमकडे. ओके, दिस इज अगेन डिटर्मिनंट्स ऑफ पॉलिटिकल ॲटिट्यूड. त्याच्यामध्ये लिहून घ्या फॅक्टर्स. इकॉनॉमिक स्टेटस फर्स्ट. इकॉनॉमिक स्टेटस. फर्स्ट त्याच्यामध्ये लिहून घ्या कॅपिटलिस्ट, सोशलिस्ट. कॅपिटलिझम, सोशलिझम आणि मार्क्सिझम तीन लिहून घ्या. Okay, so your economic status could decide your attitude. Example, suppose आता JNU मध्ये होतो कन्याकुमारी, so this is I'm from poor background, that is why he supports leftist category. आता तुम्ही काही रिच पण असलेला त्याचा ॲटिट्यूड चेंज होऊ शकतो, बट अगेन जनरल टर्म्स मध्ये आपण असं म्हणतो, ठीक आहे. अगेन मी आता मॉर्निंगला सांगितलं होतं ॲटिट्यूड सपोज की यंग पीपल कसे असतात मोर रॅडिकल, ओल्ड असतं ते कॉन्झर्वेटिव्ह. सेकंड फॅक्टर लिहा एज. एजमध्ये लिहा यूथ डॅश रॅडिकल, ओल्ड एज कॉन्झर्वेटिव्ह. सो आय थिंक मी मॉर्निंगमध्ये एक्सप्लेन करून सांगितलं की हाऊ